बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मणेरी जिल्हा परिषद मतदारसंघात जनतेच्या आग्रहाखातर आणि एकनाथ नाडकर्णी यांच्या शब्दासाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात असल्याचं अपक्ष उमेदवार सुनीता भिसे यांनी सांगितलं आहे. जिल्हा परिषद मणेरी मतदारसंघात आज अपक्ष उमेदवार म्हणून सुनीता भिसे आहेत. या ठिकाणी त्यांनी या मंदिरामध्ये नारळ ठेवून आज प्रचाराला अधिकृत सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः उमेदवार सुनीता भिसे आहेत. त्यांच्याकडे जाऊया. मॅडम, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण मंदिरात नारळ ठेवून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो, काय सांगाल? नमस्कार, मी सुनीता कमलाकर भिसे, कळणे गावातील रहिवासी. मी जिल्हा परिषद मणेरी मतदारसंघातनं अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. माझी निशाणी आहे नारळ. मी ह्या जिल्हा परिषदेमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली. मला सर्व मणेरी मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, सरपंच व सरपंच नाडकर्णी साहेब यांचा सर्वांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज ही अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि मी गावागावात जाऊन फिरले, पण लोकांचा मला सपोर्ट मिळाला आहे की मॅडम तुम्हालाच आम्ही मतं देऊन भरघोस मतांनी निवडून देऊ हे आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की मी भरघोस मतांनी निवडून येईन, ही मला खात्री आहे. नक्कीच आपलं निवडणुकीच्या दरम्यान काय विजन असेल? मी निवडून आल्यानंतर मी भाजप पक्षाकडेच जाईन, एवढं मी हे करीन. आणि तसेच मणेरी मतदारसंघ दोडामार्ग तालुक्यात मी विकासासाठी प्रयत्न करेन एवढं. आणि महिला सक्षमीकरण, बचत गट वगैरे करतात, काय सांगा? होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी आज आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून सुनीता भिसे यांची एकमताने सर्व पदाधिकारी, सरपंच या मतदारसंघातील यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही आज त्याला उभी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये 1000च्या जास्त मताने आम्ही मताधिक्य घेऊन निवडून येऊ. आज अन्याय झाल्यामुळेच हे एवढ्या पदाधिकारी आणि सरपंच आज आमच्या पाठीशी आहेत. खरं तर आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागितली होती, परंतु काही लोकांच्या नाकर्तेपणामुळे आम्हाला ती उमेदवारी मिळाली असताना सुद्धा ती नंतर काढून घेण्यात आली. आणि त्यामुळे आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. आणि जरी आम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून उभे राहिलो तरी आम्ही BJPचे आहोत. आणि आम्ही आमचे नेते सन्माननीय चव्हाणसाहेब तसेच राणेसाहेब यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत असं मी सांगेन. काय सांगा? लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, परंतु अशा प्रकारची धमकी देणं हे पूर्वीपासून त्याचं एखाद्याच्या अंगात असतं की धमकी देऊन कुठंतरी मतदान म्हणजे विरोध करायचा. परंतु ते अतिशय वाईट आहे आणि त्याचा मी खरोखर सांगतो, मी त्याचा निषेध करतो. शेवटी मी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून झालो, त्यानंतर मी या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून झालो. तर माझ्या कारकिर्दीमध्ये या मतदारसंघामध्ये मी सर्व गावाचे भेटी देऊन सर्व गावांना जे आपले साहित्य असेल आणि रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, या सर्व गोष्टीसाठी मी माझा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे एवढा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. शेवटी सांगायचं म्हणजे ही MIDC राणेसाहेबाच्या माध्यमातून मी जिल्हा परिषद सदस्य असताना ती आणलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी विकास म्हणजे उद्योग होऊन हे तरुण जे आज बेकार आहेत, या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा हा खरा म्हणजे माझी मागणी होती आणि ती लवकरच पूर्ण होईल. पण त्या ठिकाणी जर असं होत असेल, काय मायनिंग म्हणा किंवा माती वगैरे कोण नेत असेल तर ते महसूल विभागाचं काम आहे. त्या ठिकाणी रोखणं किंवा काय करणं हे महसूल विभागाने केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी मी असं असेल तर मी महसूल विभागाला ते नक्की सांगेन की या ठिकाणी बाबा लक्ष देऊन त्या ठिकाणी हे असं चाललेलं आहे ते बंद करा, कारण विकासासाठी जमीन दिलेली आहे. त्या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत, यासाठी माझा प्रयत्न आहे. हे एक लक्षात घ्या, मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. सर्वसाधारण जनतेसाठी आतापर्यंत मी काम केलेलं आहे. आणि त्यामुळे जर अन्याय झाला तो मला सहन होत नाही. आणि त्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. आणि या ठिकाणी माझ्यावर कारवाई झाली आणि पुन्हा मला घेण्यात आलं, त्यामुळे मी निश्चित सांगेन की यावेळी माझ्यावर कारवाई होणार नाही, कारण मी एक चांगलं काम करतो आहे की पक्षाने खरोखर आमच्यावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे पक्षाने अन्याय केला असं मी म्हणेनच, कारण अतिशय चांगला उमेदवार आज संपूर्ण दोडामार्ग तालुक्यामध्ये सगळ्यात चांगला उमेदवार आज आमच्या मणेरी मतदारसंघात आहे. त्यामुळे तो चांगला उमेदवार मी माझ्या पक्षासाठीच देईन. थोडाफार बसू शकतो, कारण
उमेदवार शोधणं आणि त्या योग्य उमेदवाराला उमेदवारी देणं हे पक्षाचं तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत काम आहे. परंतु जिल्ह्याने पण याचं दाद घेतली नाही. अचानक निवडणुका लागल्या, त्यामुळे त्यांना इथं वेळ मिळाला नसेल आमच्याकडे येऊन. परंतु मागे घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले, परंतु चांगल्या उमेदवाराला मागं घेणं, उभं करणं आणि मागं घेणं हे योग्य मला वाटत नसल्यामुळे आम्ही ही उमेदवारी ठेवलेली आहे. आणि मी नक्कीच सांगेन की आज आम्हाला या ठिकाणी जेवढा आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे, त्यामुळे आम्ही नक्कीच आम्ही 101% आम्ही निवडून येणार. मी गावागावात प्रचारासाठी म्हणून फिरले ना, त्यावेळी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मॅडम तुम्हालाच आम्ही मतं देऊ आणि भरघोस मताने निवडून देऊ. आणि मी माजी सरपंच असल्यामुळे मी ह्या मणेरी मतदारसंघात परिचित असल्यामुळे लोकांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हालाच भरघोस मताने निवडून देऊ म्हणून. नाडकर्णी साहेबांना आम्ही लहानपणापासूनच ओळखतो. नाडकर्णी साहेबांसारखं खंबीर नेतृत्व आज आमच्या दोडामार्ग तालुक्यासाठी लाभलेलं आहे आणि त्या नेतृत्वाची खरोखर आज लोकांना गरज आहे. आणि नाडकर्णी साहेब लोकांच्या पाठीशी, कुठल्याही पक्षाच्या लोकांच्या पाठीशी असतात. आम्ही तर बघितलं की त्यांच्याकडे हेवे दावे हा प्रकार नसतो. ते कुठल्याही पक्षाचा येऊ दे माणूस, त्याला ते न्याय आपल्या परीने न्याय मिळवून देतात. आणि माझ्या पाठीशी तर ते मला अपक्ष म्हणून उमेदवारी दिली आणि माझ्या पाठीशी ते नक्कीच उभे राहतील हा पण मला विश्वास आहे. आमच्या ह्या मणेरी मतदारसंघामध्ये जेव्हा आरक्षण पडलं OBCसाठी, तेव्हापासूनच आमच्या सुनीता मॅडमचं नाव चर्चेत होतं आणि आम्हाला खात्री होती की त्यांना उमेदवारी मिळणार. परंतु युती झाल्यामुळे ही उमेदवारी आम्हाला मिळाली नाही. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचा जो काय संपूर्ण ग्रुप आहे ह्या मणेरी मतदारसंघातला, त्यांनी सर्वांनी मिळून निर्णय केलेला आहे की आपण यांना अपक्ष उमेदवारी द्यायची आणि त्यांना निवडून आणायचं. आणि एकंदर जो आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे मतदारांचा किंवा वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांचा, त्याच्यातून आम्हाला खात्री आहे की आम्ही ही 100% सीट निवडून आणणार. नमस्कार. आमची काकी सुनीता भिसे ही अपक्ष म्हणून उमेदवारी घेतलेली आहे. तिच्याबरोबर आम्ही महिला मंडळ, बचत गट आणि आमचे ग्रामपंचायतीतले महिला मंडळ हे सगळे मिळून त्यांना उमेदवारीमध्ये निवडून आणू आणि त्यांच्या सदैव आम्ही पाठीशी आहोत. मित्र हो, मी अजय परब, भाजपचा कट्टर कार्यकर्ता. आमचा मणेरी मतदारसंघ हा अशा प्रकारचा रचना असलेला मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी नाडकर्णी साहेबांचं संपूर्ण वर्चस्व आहे आणि ह्या ठिकाणी जी BJPची सीट असेल ती निवडून येणार हे पक्क असताना आम्ही काहीशे युतीच्या विरोधात होतो. युतीची आवश्यकता नसतानासुद्धा ही वरिष्ठ पातळीवरून युती झाली, त्यामुळे काहीशे आम्ही थोडे नाराज होतो. पण ते कशासाठी घ्यायला ह्या मतमताबद्दल मी जात नाही. मी पंचायत समिती मणेरी यासाठी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु त्या ठिकाणी पक्षाचं तिकीट मला न मिळालेलं. भाजपाचं कमळ हे निशाणी त्या ठिकाणी असल्यामुळे आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे मी त्या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतला व पक्षाला माझ्या साथ दिली. हा विषय आहे. परंतु जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमची ही एक संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील 3 सीटपैकी एक सीट ही एकदम शाश्वत अशा प्रकारची ही सीट होती आणि ती सीट दुसऱ्या पक्षाला गेल्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की ही जी सीट आहे ती आम्ही निवडून आणून आमच्या वरिष्ठांना भेट म्हणून देणार आहोत. आणि ह्यासाठी आम्ही संपूर्ण ताकदपणा लावून भिसे मॅडम यांच्या मागे पाठीशी उभे राहून त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करणार आणि खात्रीलायकरित्या सांगतो की मी त्यांना निवडून आम्ही आणणारच आहोत. माझा कार्यकर्ता, ज्येष्ठ कार्यकर्ता, कारण जवळजवळ मला 35 ते 40 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये झाली आणि आज आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अजिबात विचारलं जात नाही. कारण भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते घरोघरी जाऊन कमळ हे चिन्ह आम्ही कुंभवड्यासारख्या किंवा भेकुर्ली, कुंभवडा, तुमचा फुकेरी, घारपी ह्या गावांनी स्वतः पंचायत समितीसाठी उमेदवारी घेऊन ज्यावेळी आम्हाला निवडून येण्याची शक्यता नव्हती, त्यावेळीसुद्धा आम्ही कमळ हे चिन्ह फिरवण्यासाठी आम्ही निवडणुकीला पंचायत समितीला उभे राहून आमच्या खिशातले पैसे संपवून आम्ही भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला आणि भारतीय जनता पक्षाचं नाव गावोगावी जाण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते
अहोरात्र काम केलं आणि आज आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी डावललं जातं. आज भारतीय जनता पक्षाची एवढी ताकद आहे की स्वतः इलेक्शन भारतीय जनता पक्ष निवडणूक लढू शकतो आणि या ठिकाणी जिंकूनही येऊ शकतो. त्या ठिकाणी आम्हाला तिकीट दिलं जात नाही, कारण आम्ही एवढं काम करूनसुद्धा आम्हाला विचारलं जात नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यात एकी आहे आणि आज आम्ही भिसे मॅडमांच्या बरोबर आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सुनीता कमलाकर विसे ह्या अपक्ष म्हणून उमेदवारी करत निवडत आहे, त्यामुळे उमेदवारीसाठी उभे आहे. तर आम्ही सर्व महिला सुनीता भिसे यांना बहुमत मताने निवडून आणू हीच आम्ही सगळ्यांकडून अपेक्षा